मस्त झणझणीत आणि टोमॅटोला ग्रिल करून आपण करणार आहोत। त्याच्यासाठी मी टोस्टर वापरते ग्रिल करण्यासाठी। तुम्ही गॅसवरही ग्रिल करू शकता। तर एका ह्याच्यामध्ये असेच पण ठेवू शकता, पण आपलं तंदूर स्टिक मध्ये मी त्यांना म्हणजे हलणार नाहीत। आणि थोडंसं मी ह्याला ऑइल लावून घेणार आहे, अगदी थोडंसं। आणि आपण आता ग्रिल करून घेऊया। ग्रिल करायला ठेवले आहेत बघा, आणि पूर्ण गोल चारी बाजूने ग्रिल करून घ्यायचे। तोपर्यंत मी कांदा आणि बाकीची तयारी करून घेते। असे गोल गोल फिरून छान असं वरची स्किन पूर्ण काळी झाली पाहिजे। टोमॅटो आतमधून शिजले गेले पाहिजेत इथपर्यंत त्याला आपल्याला ग्रिल करायचे। तुम्ही गॅसवरही करू शकता। पूर्ण काळे करून मी घेणार आहे। आपले टोमॅटो झालेत ग्रिल करून काळे, पण ते साहित्य आधी दाखवते। कांदा एक घेतलाय बारीक चिरून, शेंगदाण्याचा कूट 1 चमचा, 1 चमचा सुके खोबरे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण वाटताना मी टाकते, मग त्यामुळे आलं लसूण पेस्टला एक चटका येतो तिखट, थोडं मीठ असतं, लिंबू रस असतो वाटताना, ते टिकते त्याने रंग आणि ते सगळं कायम राहतं। सफेद तीळ 1 चमचा, मालवणी मसाला 1 चमचा, थोडंसं चवीपुरतं गूळ, मीठ आपण घेणार आहोत, कोथिंबीर बारीक चिरलेली। तर आता पहिले टोमॅटो ग्रिल झालेले गार झाल्यावर आपण त्याच्यावरची स्किन काढून घेणार आहोत आणि नंतर आपली पुढची रेसिपी बनवायला घेऊ। हे वरचं काढून घ्यायचं। ग्रिलचा एक मस्त चटणीला फ्लेवर येतो आणि अप्रतिम गावच्यासारखी टोमॅटोची चटणी लागते। हे असं सगळं वरनं काढून घेऊया आणि नंतर त्याला तुम्ही बारीक सुरीने करून घ्या किंवा मिक्सरमध्ये पण त्याची पेस्ट करू शकता। चटणी एकदम स्मूथ हवी असेल तर बारीक केला एकदम सुरीने तरी चालेल। आता आपण हे सगळं काळं काढून घेऊया। हे झाले आपले साफ करून, आता ते बारीक करूया आणि तुम्हाला हवं तसं बारीक करा किंवा मिक्सरला त्याचं वाटून घ्या। मी छान असे बारीक करून घेते। इकडे पॅन तापत ठेवलाय, तोपर्यंत आपण पॅनमध्ये आपण काय काय आता फोडणी देणार आहे ते सगळं बघूया। थोडं आंबट असतात हे जास्त, त्यामुळे त्याला थोडंसं तिखट आणि थोडंसं गोड जास्त घाला, म्हणजे त्याची चव तिखट आंबट गोड अशी चव छान लागते। तर मी पहिले कापून घेते। 1-2 चमचे ऑइल, त्याच्यामध्ये राई जिरं एक साधारण अर्धा चमचा, राई छान तडतडली की जिरे, हिंग पाव चमचा, आलं लसूण पेस्ट, सफेद तीळ, शेंगदाणे, सुके खोबरे, मालवणी मसाला, कांदा, कोथिंबीर। तर हे छान मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे। गूळ, मीठ चवीपुरतं, त्याच्यानंतर आपला टोमॅटो,
2 मिनिटं छान वाफ काढून घ्यायची. आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे खाण्यासाठी. त्याच्यामध्ये कोथिंबीर